मुंगी उचली बे, लवकर काढ. नाही जा बस आंब्याच्या झाडावर आणखी ढोंगण टेकून. बापू ते मुंगी घुसली अंदर. आता तुला मेव मध्ये जावं लागेल ऑपरेशन करायला. जा लवकर. पाय ना ग बघ, बोट टाकून पाहिजे थोडा. चल बघ साल्या, बोट टाकायला लावतो ढुंगणामध्ये. गाडीवाला आया घर से कचरा निकाल, मेरी बायको को निकाल. का म्हणले तुम्ही? मग घरचे तांदूळ कोण निवडून आणन का दुसरी बायको उचलून? का म्हणते बाबू, देता का पप्पी? देना देना वा, आवा देना देना वा, देना वा देना. कोणी नाही पाहता ना. बालुद्दनमध्ये आपण देना वा पप्पी देना. हिसाबमध्ये दे, हिसाबमध्ये. हा हा, असाच असाच. हा बहुत सही. हा घे आणखी घे पप्पी, घे घे घे, पूर्ण तोंडच घेऊन घे. आवा तर आरामात देना. चावून कायले राहिलीस, बोकडून राहिलीस का व तू मले? आवा सोडना वा सोडना. ना तेरे आने की खुशी ना तेरे जाने का गम, सुबह की चाय मिली रात की चाय मिली, बस हो गया दिन खत्म. हो काकू पा, तुमच्या बुट्टा खर्रा खाऊन राहिला. अबे नको सांगू ना बे, 1 रुपया देईन ना. हो काकू पा. अबे नको सांगू, 2 रुपये देईन. हो काकू पा. नाही मला 5 रुपये पाहिजे. अबे 5 रुपये का घे. हो काका, पबजी आहे का याच्यामध्ये? पबजी बे काढू का तुझ्या पबजी? पबजी काढा नको. ते तुमच्याकडे आहे का सांगा पहिले. स्टोरेज किती आहे मोबाईलच्या मला पहिले सांगा तुम्ही. अबे 2 GB रॅम ना 16 GB इंटरनल आहे. अच्छा, म्हणून तुम्ही म्हणून राहिला काढू का ते पबजी? साला मोबाईल मध्ये पबजी नाही तर म्हणतो इथं आम्हाला. अच्छा, कॅन्डी क्रश तर असेल तुमच्याकडं. हा आहे का? सबसिडी असेलच. अबे सबसिडी कॅन्डी क्रश काय ना माझ्याकडं, फक्त यूट्यूब आहे माझ्याकडं. आणि यूट्यूबमध्ये नागपुरन डबची व्हिडिओ पाहतो मी. तुम्ही पहा आणि लोकांना बी शेअर करा, ठीक आहे?